उमेदवाराची काम करण्याचं पद्धत या सगळ्यावर लोक सिलेक्शन करत असतात. त्याच्यामुळे तो चॉईस आता लोकांना आहे. पूर्वीसुद्धा आमच्या राजमाता उभ्या राहिल्या होत्या निवडणुकीत, राहिलेलं नाही घरातलं कोण असं नाही आहे. त्याच्यामुळे शिवरामराजे भोसलेंनी मला स्वतः राजकारणामध्ये आणलं, म्हणजे त्यांचे माझ्या अतिशय जवळचे संबंध आहेत. त्याच्यामुळे मला तेच जाणीव असल्यामुळे मी नेहमीच राजकारणाशी अतिशय माझे जिव्हाळ्याचे संबंध राहिले. तर मी नेहमीच आदराने त्यांच्याशी वागत असतो आणि अनेक नेहमी आदराने वागत असतो आणि माझ्याकडून जे जे करणं शक्य आहे ते मी राजकारणासाठी करत असतो. आता ही 50% जागा सोडण्याचं सुद्धा मी करून घेतलं, राजकारणासाठीच करून घेतलं. 50% जागा सोडणं शासनाच्या मालकीची हे तेवढं सोपं काम नाही. आजोबांना नगरसेवक म्हणून संस्थानात चेअर होती ना, त्यांनी दिलेला बहुमान होता. मग आमचे संबंध 3 पिढ्यांचे संबंध आहेत राजकारणाचे. त्याच्यामुळे ते संबंध तसेच राहणार. त्यांनी जरी निवडणूक लढवली तरी ते संबंध तसेच राहणार.